आहे तुमच्यासाठी एक सुंदर प्रवास घेऊन इलाय गोव्याचो। तुम्ही गोव्यात कशामुळे ओळखता? फक्त समुद्र किनाऱ्यासाठी ना? बरोबर मा, पण तुमका माहिता समुद्र किनाऱ्याशिवाय सुद्धा एक सुंदर जग गोव्यामध्ये वसता। त्याच्याच दर्शनासाठी मी आणि माझो भाव आज निघालो। चला आपण जाऊया गोव्याच्या एका प्रसिद्ध मंदिराच्या दर्शनासाठी। आणि आज भावाकडे इलय। भाव पोंड्याक रावता। पणजी पासून पोंडा किती लांब रे? 30 किलोमीटर. 30 किलोमीटर। आणि त्याने सांगला निसर्ना एक देवीचा मोठा मंदिर आहे तुका दाखायचंय, शांतादुर्गा देवी। भार्गव झोपला। आमचा पहिला थांबा श्री शांतादुर्गा देवीचे मंदिर। कवळे इथे स्थित असलेल्या या मंदिराची स्थापत्य शैली पाहण्यासारखी आहे। आणि मंदिराचा परिसर पाहून मन तृप्त झाले। पुढे जाऊची इच्छाच होणार नाही। 1700 सालामध्ये बांधलेलं आहे छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये। आणि ह्याचे 3 पाट आहे। एक मधला हा जो दिसतोय तो मध्य भाग, तो मोठा पाट, आणि त्या बाजूला असे 2 भाग, अशा प्रकारे 3 भागामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे। आणि मध्ये बघा दीपस्तंभ आहे। देवी शांतादुर्गेचे हे रूप शांततेचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच कदाचित या देवीचे नाव शांतादुर्गा असे ठेवले असेल। हे बघण्यासाठी हे जागृत देवस्थान आहे आणि ह्या देवस्थानाला खूप लांबून लांबून लोक येतात आणि गोव्याचा एक बीचेस सोडून एक दुसरा भाग म्हणून ओळखला जातो हे धार्मिक ह्याच्यासाठी, मंदिरांसाठी। गोव्याच्या रस्त्यावरून गाडी चालवताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे इथली शांतता। आपण जेव्हा पोंड्याला येतो ना तेव्हा इथे एक वेगळाच गोवा आपल्याला दिसतो, धार्मिक आणि वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे जागोजागी आपल्याला मंदिरं दिसतात। हे सनातनांचं मोठं मंदिर आहे, हिंदुत्ववादी सनातनी आहेत ना त्यांचं। आणि जागोजागी असलेली छोटी छोटी पण अत्यंत देखणी अशी मंदिरं। होय, गोव्यात भरपूर सारी मंदिरं असत। हिरव्यागार झाडीतून जाणारे रस्ते आणि मध्येच दिसणारं हे जुनं मंदिर मनाला खूप प्रसन्नता देऊन गेलं। चला आता तुमका बाहेरून दाखवलंय, आतून सुद्धा दाखवूया की नाही? आम्ही पोहोचलो मंगेशी मंदिरात। भगवान शिवशंकराचे हे मंदिर गोव्यातील सर्वात महत्वाच्या मंदिरापैकी एक आहे आणि जुने सुद्धा। इथली स्वच्छता, शिस्त आणि तो भव्य दिव्य दीपस्तंभ एका वेगळ्याच जगात घेऊन जातो। आपण पोंड्यामध्ये जाता सुद्धा असू, या आपला शेवटचा काय म्हणतात टुरिस्ट प्लेस ता या मंगेशी गावा पोंड्यामधला। आणि ते तर श्री मंगेश देवस्थान, जागृत देवस्थान आहे। रोहित आता सांग ह्याच्याबद्दल। हे प्राचीन हिंदू देवस्थान आहे। एक 450-500 वर्षापूर्वी मराठा साम्राज्याने उभारलेलं हे मंदिर आहे। हे गोव्यातील एक प्राचीन आणि नावाजलेलं मंदिर आहे आणि पोर्तुगीजांपासून रक्षण करण्यासाठी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार मराठा आणि हिंदूंनी केला। मोठ्या प्रमाणात टुरिस्ट तिथे येतात आणि व्हिजिट देतात आणि एक जागृत देवस्थान असल्यामुळे एक शिवाचं मंदिर असल्यामुळे ओम नमः शिवाय। भावासोबतचा हा प्रवास आमच्यासाठी खूप खास ठरला। तुम्ही कधी या मंदिरांना भेट दिली आहे का? नाही दिली असेल तर आवर्जून भेट द्या। आणि तुम्हाला आमचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका। आता हे आमचं लास्ट दिवस गोव्याचं। बाय बाय गोवा। पण असं वाटलं खूप कमी दिवस राहिलं, म्हणजे अजून 1-2 दिवस असती ना ट्रिप तरी मजा आली असती। आणि रोहितमुळे आमची ट्रिप खरंच खूप छान झाली। त्याने आम्हाला बऱ्यापैकी गाईड केलं, फिरवलं आणि बोलतात ना मेहमान नवाजी ती छान केली। रोहित, तुझा अनुभव काय होता आमच्या बरोबरच्या ट्रिपचा? मी पण काही नवीन एक्सप्लोअर केलं जे मला पण माहित नव्हतं इतके दिवस गोव्यामध्ये, ते मी पाहिलं नव्हतं ते पण मी पाहिलं
नवीन एक्सप्लोअर केलं यांच्यामुळे आणि नवीन आठवणी आता हे झाल्या आणि फार बरं वाटलं. खूप एन्जॉय केलं ही ट्रिप त्यांच्यासोबत. आम्ही मस्त गोवा मिस करू, खरंच मिस करू. छान ट्रिप झाली आणि धन्यवाद. हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि गणपतीला येवा आपलं नवीन मोपा एअरपोर्ट हा ना कोकणकळ वासियांका स्वस्तात तिकीट बुक करून घ्या. चला.